नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। एसटी महामंडळाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त उरूस बसस्थानक परिसरात मंगळवारी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला। जिल्हा परिषद सदस्या सुप्रिया वालावलकर यांच्या हस्ते झालेल्या या उपक्रमात बसस्थानक परिसरात 50 विविध प्रजातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली। देवगड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा वळीवंडे नंबर 1 च्या प्रशालेच्या वतीने बांधावरची शाळा उपक्रम राबवण्यात आला। माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वळीवंडे नंबर 1 आहे। आम्ही बांधावरची शाळा ह्या उपक्रमासाठी दत्तू काकांच्या शेतात आलेलो आहे। आम्ही शेतीचा अनुभव घेण्यासाठी शेतात आलो आहे। नमस्कार, माझे नाव अक्षता विजय अवताडे। आमच्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वळीवंडे। आज आम्ही बांधावरची शाळा उपक्रम राबवण्यासाठी दत्तू काका यांच्या शेतात आलो। नमस्कार, माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा वळीवंडे नंबर 1। आम्ही आज बांधावरची शाळा उपक्रम करण्यासाठी दत्तू काका सावंत व लहू काका सावंत यांच्या शेतावर आलो होतो। त्यांनी आम्हाला अल्पोपहार दिला आहे, आम्ही त्यांचे आभारी आहोत। आडाळी MIDC ते कोकणातील अन्य प्रकल्पांबाबत उद्योगमंत्र्यांनी महत्त्वाचं विधान केलं आहे। पाहूयात। आडाळीच्या बाबतीमध्ये अजून एक माहिती म्हणून सांगतो की 8 ते 15 दिवसापूर्वी माननीय दीपकभाई केसरकरांच्या नेतृत्वाखाली माझ्या विभागाची बैठक झाली। जे काही प्लॉट थांबवलेले होते ते देखील रिलीज करण्याचा आम्ही निर्णय घेतला। तिथे जो लोकांचा एका ग्राउंडला विरोध होता तो देखील रद्द करण्याचा आम्ही निर्णय घेतला। नवीन उद्योजकांना प्लॉट देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे। त्याच पद्धतीनं जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे मला नवीन MIDCच्या संदर्भामध्ये भेटलेले होते, तर ती देखील MIDC जर योग्य जागेवर असेल तो देखील करण्याचा आम्ही प्रयत्न करणार। आपल्या जिल्ह्यातील मुलांना राज्य व देश पातळीवरती झळकताना पाहण्याची आमची लोकप्रतिनिधींची इच्छा आहे। पुढील काळात सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात कौशल्य विकास कार्यक्रमांचं आयोजन करणार असून विद्यार्थी चांगल्या हुद्द्यावर जातील यासाठी आमचे प्रयत्न आहेत, असं प्रतिपादन भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी वेंगुर्ला येथे केलं आहे।
दरवर्षीप्रमाणे आपल्या ज्या स्थानिक संस्था आहेत, तुळस येथील संस्था असेल किंवा आमचे कुबल साहेबांची संस्था अनेक वर्ष या ठिकाणी वेंगुर्ला नगरीमध्ये कार्यक्रम घेत असते. आज योगायोगाने आज त्यांनी आम्हाला सुद्धा सर्व मंडळींना बोलवलं. माझ्यासोबत आमच्या या शहराचे प्रथम नागरिक आदरणीय गिरप साहेब आहेत, नगरसेवक आहेत, त्याचप्रमाणे सर्वच मंडळींना मी धन्यवाद देतो आहे. आज 10वी किंवा 12वीच्या सर्व मुलांना एकत्रित आणून त्यांचा गुणगौरव करून एक चांगलं कार्य आपल्या सर्व मंडळींनी केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी आपल्या मुलांना कुठेतरी महाराष्ट्रात आणि देश लेवलवर पाहण्याची इच्छा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींची आहे. मला असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण आपली तरुण ही मुलं कुठेतरी चांगल्या हुद्द्यावरती चमकतील याच्यासाठी आमचे प्रयत्न आहेत. काही दिवसातच या ठिकाणी वेंगुर्ला, सावंतवाडी किंवा दोडामार्गच्या ठिकाणी बीव्हीजींसारखे एक कौशल्य विकाससारखे एक चांगली एक कार्यक्रम घेण्याचा एक आमचा प्रोग्राम आहे. आणि या प्रोग्राममध्ये आम्ही प्रयत्न असं करतोय की आपली मुलं कुठेतरी चांगल्या हुद्द्यावर IT पार्क असतील किंवा संसदेचे किंवा आपल्या देशाच्या कुठल्याही चांगल्या ठिकाणी दिसली पाहिजे याच्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न आहेत. त्याच्यासाठी ही मुहूर्तमेढ आहे. आम्ही सावंतवाडी शहरामध्ये सुद्धा एक चांगला कार्य करण्यासाठी अशा प्रकारचं प्रोग्रामचं आयोजन करत आहोत. वेंगुर्लामध्ये खरोखर ध्यान म्हणजे ज्ञानाची एक खाण आहे. या ठिकाणी वेंगुर्ल्यामध्ये जी मुलं आहेत ती खरोखर मोठ्या हुद्द्यावर दिसण्यासाठी आमचे सर्वांचे प्रयत्न चालू आहेत. परंतु त्यांना स्कोप देण्यासाठीच हा एक गुणगौरव कार्यक्रम एक सुरुवात आहे. परंतु पुढील काळामध्ये मी स्वतः म्हणे किंवा आमचे सर्वच नेते मंडळी या ठिकाणी त्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आपण सध्या आपणास माहिती आहे कोणतं इलेक्शन नाही किंवा काही नाही, परंतु 2007पासून मी पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात रत्नागिरीपासून प्रत्येक तालुक्यामध्ये साहित्य वाटप चालू असताना आदरणीय सर्वांचे लाडके महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब मला वाटतं 15-20 वर्ष रायगडपासून पालघरपासून दोडामार्गच्या टोकापर्यंत वह्या वाटपाचा एक छोटासा कार्यक्रम घेत होतं. आजही तो कार्यक्रम चालू आहे. त्यावेळी काही लोक हसायचे की ही लोक काय वह्या देतात, आई वडील देऊ शकत नाही का. परंतु एक मुलांना शाबासकीची थाप असते आणि मुलांना सुद्धा वाटतं की कोणतरी आपल्याला काहीतरी वस्तू दिली. त्यामुळे मुलं त्या पद्धतीने कार्य आणि काम करतात आणि गुणगौरव करण्यालायक बनतात. त्यामुळे त्याच्यासाठीच आपण संपूर्ण मला वाटतं 164 गावामध्ये आम्ही पूर्ण शाळांमध्ये साहित्य वाटप कार्यक्रम दरवर्षी घेत आहोत. पूर्ण जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचा कार्यक्रम आपण घेत असतो. विधानसभा सावंतवाडीमध्ये आम्ही प्रत्येक गावोगावी असा कार्यक्रम केलेला आहे. बघा, सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब असतील किंवा आमचे देवाभाऊ मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री नितेशजी राणे किंवा आमचे रविदादा आहेत प्रदेश अध्यक्ष, या सर्वांचं लक्ष आहे. आपण या कोकणावरती काही वेळा घोषणा फक्त झाल्यात, पण स्थानिक मुलं संपूर्ण आज नोकरीनिमित्त बाहेरच फिरत आहेत. हे कुठेतरी बंद होणं काळाची गरज आहे. मी स्वतः याच्यामध्ये पालकमंत्री साहेब असतील किंवा विशेष म्हणजे प्रदेश अध्यक्ष साहेब यांना घेऊन एकत्रितपणे आम्ही एक नियोजन चालू आहे, जेणेकरून येणाऱ्या 4-5 महिन्यात आम्ही आपली फळ प्रक्रिया असेल किंवा हॉस्पिटलचा प्रश्नसुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आपला गाजत आहे. तर या ठिकाणी हॉस्पिटल असेल किंवा स्थानिक रोजगार याच्यासाठी आम्ही काही प्लॅन केलेले आहे, पण ते आज आम्ही ओपनली बोलू शकत नाही. मला वाटतं लवकरात लवकर आपल्याला गुड न्यूज भेटेल. या ठिकाणी माझी मागणीपेक्षा सर्वसामान्य जनतेची मागणी आता आदरणीय गिरप साहेब आहेत, नगरसेवक आहेत, या सर्व लोकांनी आपल्या लोकांनी स्थानिक लोकांनी निवडून दिलेलं आहे. प्रत्येकात लोकांची इच्छा असते की आपल्या वाड्यावरती गेलेली लाईट लवकर यावी. या ठिकाणी पाण्याचा प्रश्न असतो, अनेक प्रश्न आहेत. तर हे सर्व प्रश्न घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना, प्रदेश अध्यक्ष साहेबांना आणि पालकमंत्री साहेबांना मी त्या ठिकाणी भेटून निवेदन दिलं होतं. या सर्वांच्या वतीने दिलेलं होतं. मला वाटतं संध्याकाळी 4 वाजता हे निवेदन दिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मुख्यमंत्री ऑफिसवरनं स्वतः मुख्यमंत्री साहेब आणि आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी आदेश दिल्यानंतर ताबडतोब आदरणीय पालकमंत्री साहेबांनी संपूर्ण मुख्यमंत्री ऑफिसची मंडळी आणि आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर वगैरे सर्वांना घेऊन एक जॉईंट मिटिंग केली. आणि दुसऱ्या दिवशीपासून मला वाटतं 3 ते 4 दिवसात संपूर्ण जिल्ह्यामध्ये गेलेले लाईटचा प्रश्न होता. सावंतवाडीमध्ये तर उद्रेक झालेला होता. ते संपूर्ण नियोजन त्यांनी लावलं आणि 4 दिवसात संपूर्ण जसं होतं तसं वातावरण तयार केलं. त्याबद्दल मी आदरणीय पालकमंत्री साहेब, देवाभाऊ आणि रविदादा यांना धन्यवाद देतोय. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या वतीने मोकाट मुलांच्या बंदोबस्तासाठी तात्पुरती उपाययोजना म्हणून कोंडवाड्यासाठी देवगड नेनेनगर येथील नगरपंचायत मालकीची जागा निश्चित करण्यात आली. या जागेची पाहणी नगरपंचायत प्रशासनाकडून करण्यात आली.
जी 2 दिवसापूर्वी जी घटना घडली आणि माझं तो म्हणजे मिलिंद गाडी हे आमचे जवळचे मित्रच होते आणि जी दुर्दैवी घटना घडली त्या अनुषंगाने यापूर्वी पण आम्ही नगरपंचायत म्हणून पोलीस स्टेशनला जे गुरामालकांवर गुन्हे दाखल करण्यासाठी पत्र दिलेलंच होतं, बाकी उपाययोजना केलेल्या होत्या. त्यानंतर आपल्या लाडके पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी जे गांभीर्याने सक्त सूचना दिल्या आहेत आणि त्याचा विचार करून आणि आज आपल्या नगरपंचायतमध्ये नगरसेवकांची एक विशेष सभा झाली, त्यानंतर ग्रामस्थांसोबत एक सभा झाली आणि त्या चर्चेतून ही नेनेनगरची जागा सुचविण्यात आलेली आहे. या खुल्या क्षेत्रामध्ये एक इमारत अस्तित्वात आहे, थोडी तिची डागडुजी करून बाकी वैद्यकीय अधिकाऱ्यांना ते पत्र देऊन त्यांच्या मेडिकल इमर्जन्सी किंवा गुरांची देखभालसाठी जे काय असेल ते आम्ही चारा पाण्याची व्यवस्था करून या जागेत आम्ही एक लवकरच 2 दिवसात ते गुरांसाठी कोंडवाडा तात्पुरत्या स्वरूपात आणि नंतर जो काय असेल ते एक कायमस्वरूपी कोंडवाड्याची व्यवस्था करणार आहोत. पण नागरिकांचा रोष लक्षात घेता आणि घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आम्ही तात्काळ या जागेमध्ये कोंडवाड्याची व्यवस्था करणार आहोत. परवाची जी घटना घडली ती खरंच दुर्दैवी घटना होती, पण आता नगरपंचायत प्रशासन म्हणून आपण त्याची दखल घेतलेली आहे. नगरपंचायतीकडून यापूर्वीही यासाठी कोंडवाड्यासाठी प्रयत्न झालेले आहेत आणि आत्ताची आपण एक विशेष सभा झाली आणि त्यानंतर ग्रामस्थांची सभा झाली. यामध्ये काही सकारात्मक मुद्दे बाहेर आलेले आणि सकारात्मक मुद्द्यांवरती चर्चा झाली. त्याच्याच आधारे आपण सर्वप्रथम कोंडवाड्याचा प्रश्न हाती घेतो. कोंडवाडा आता आपण हा सध्या स्थापन ही जी जागा बघता आहात आपण ती सध्या आपण तात्पुरत्या कोंडवाड्यासाठी निवडलेली आहे. यानंतर काही दिवसातच आपण जे शासकीय नियमांना अनुसरून जी जागा आपल्याला अवेलेबल होईल त्या ठिकाणी एक परमनंट नगरपंचायतीचा कोंडवाडा स्थापन करण्यासाठी आपले प्रयत्न राहतील. आता आपली सर्वप्रथम भूमिका ही राहील की उद्यापासून किंवा या आठवड्यापासूनच या कोंडवाड्यावरती चांगलं काम होऊन जनावरांना म्हणजे मोकाट जनावर आहेत त्यांना पकडण्याचं काम लवकरात लवकर सुरू कशा पद्धतीनं कायदेशीर आणि नियमांना धरून होईल यासाठी नगरपंचायतीचे प्रयत्न प्रशासक म्हणून मी आणि आपले आरोग्य सभापती पाणीपुरवठा सभा वेंगुर्ला तालुका शिवसेना सचिन वालावलकर मित्रमंडळाने भक्तश्रेष्ठ कमलाकर पंत लक्ष्मण वालावलकर हॉस्पिटल डेरवण यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार दीपक केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त 18 जुलै रोजी भव्य मोफत आरोग्य शिबिर उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे आयोजित करण्यात आले असून याबाबत शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. आपल्या सर्वांना माहिती आहे की या विधानसभा मतदारसंघाचे सन्माननीय आमदार दीपकभाई केसरकर हे गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये आमदार म्हणून काम करत असताना मंत्री म्हणून काम करत असताना वेगवेगळ्या लोकांच्या असणाऱ्या समस्या सातत्याने विकासाचं असणारं त्यांचं ध्येय आणि मग हे सर्व करत असताना वाढदिवसाच्या निमित्ताने आपण कुठेही मोठं असं सेलिब्रेशन न करता लोकांच्या करता गोरगरीब जनतेकरता मग ते आरोग्य शिबिर असेल वेगवेगळ्या गोरगरीब जनतेला मदत करण्याचं आर्थिक या ठिकाणी स्थळ असेल पाऊल ठेवून गेले अनेक वर्षे त्यांच्यासोबत काम करत असताना या मतदारसंघामध्ये सावंतवाडी असेल वेंगुर्ला असेल दोडामार्ग असेल गेली अनेक वर्ष आम्ही अशा पद्धतीचे कॅम्प अरेंज करतो आणि यावर्षी सुद्धा 18 तारीखला आपण ग्रामीण रुग्णालय उपजिल्हा रुग्णालय वेंगुर्ला येथे हा कॅम्प आपण घेणार आहोत. याच्याकरता उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी असतील तालुका वैद्यकीय अधिकारी असतील सर्व जी टीम आहे तालुक्याची जिल्ह्याची या सर्वांनी या उपक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि सातत्याने गोरगरीब जनतेला जर मोफत शस्त्रक्रिया वेगवेगळ्या रोगावरती इलाज आज या संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये
भक्तश्रेष्ठ कमलाकर लक्ष्मण वालावलकर हॉस्पिटल डेरवण हे 92 सालापासून हे हॉस्पिटल कोकणातील, विशेष करून कोकणातील गोरगरीब जनतेला या ठिकाणी जास्तीत जास्त जे आजार आहेत ते मग महिलांचे असतील, लहान मुलांचे असतील, वयोवृद्धांचे असतील, या सर्वांच्या वरती आजारावर उपचार फ्रीमध्ये या ठिकाणी डेरवण हॉस्पिटल करतंय. मी स्वतः सुद्धा अनेक वेळा डेरवण हॉस्पिटलला भेट दिलेली आहे आणि मग अशा वेळी तिकडचे डॉक्टर नेताजी पाटील सर असतील, सुवर्णा पाटील मॅडम असतील आणि त्या हॉस्पिटलचे सर्वेसर्वा विकास वालावलकर साहेब असतील, यांनी या आमच्या सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल, या जिल्ह्यामध्ये अनेक कॅम्प हे सातत्याने सुरू आहे. मग ते कॅन्सरवरती असतील, वेगवेगळ्या रोगांवरती स्पेशालिटी म्हणून त्या ठिकाणी येतात, तशा पद्धतीचं मार्गदर्शन करतात आणि सिंधुदुर्गातल्या डॉक्टरांचा सेमिनार घेतात. असं सेमिनार या ठिकाणी सावंतवाडीमध्ये झालं, कुडाळमध्ये झालं, कणकवलीमध्ये झालं, वेंगुर्ल्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं सेमिनार घेण्याचं त्यांनी सांगितलं होतं. ते सुद्धा आम्ही पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये या ठिकाणी सुद्धा घेणार आहोत. म्हणजे काय होतं नेमकं, गेले अनेक वर्षापासून सुरू आहे. अशाच उपक्रमाच्या माध्यमातून आपण 18 तारीखला हे महाआरोग्य शिबिर हे या रुग्णालयामध्ये घेतोय. या तालुक्यामधल्या PSC असतील, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय, बाकीचे काही शिरोडा असेल, शिरोड्याचं असेल, परुळ्याचं असेल, आडेलीचं असेल, तुळसचं असेल, सर्व ठिकाणी जे डॉक्टर आहेत त्यांनी या संदर्भात जास्तीत जास्त पेशंटना, त्यांची जी OPD असते सकाळची, त्यावेळी जास्तीत जास्त पेशंटना याचा लाभ कसा होईल याच्याकरता प्रयत्न करायचे आहेत, अशी आम्ही दीपकभाई केसरकर वित्त मंडळाकडून या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे आणि ती विनंती त्यांनी मान्य केलेली आहे. खरं तर देसाई डॉक्टर सुद्धा सातत्याने गेले अनेक दिवस, मी आताच बऱ्याच दिवसानंतर हॉस्पिटलला आलो, अनेक नवीन उपक्रम सुद्धा त्यांनी आपल्या या इथे हजर झाल्यानंतर सुरू केलेले आहेत. काही गोष्टींची कमतरता आहे, परंतु त्याच्या मध्ये सुद्धा सुधारणा होईल याची आम्हाला खात्री आहे. आज या रुग्णालयाचे कोऑर्डिनेटर, म्हणजे ज्यावेळी एखादं अशा पद्धतीचं आपण जर शिबिर घेत असू तर नेमकं त्या शिबिराकरता कशा पद्धतीची रचना असली पाहिजे, कोणते कोणते डॉक्टर त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांच्यावर उपचार करत असताना आपण त्यांना कशा पद्धतीने वेगवेगळ्या रूम्समध्ये आपण त्यांची प्रत्येक ठिकाणी कशी रचना करणार आहोत आणि प्रत्येकाला आपण कसं त्या ठिकाणी पेशंटना तपासण्यासाठी, याच्यासाठी माहिती देण्यासाठी या ठिकाणी डॉक्टर त्यांचे सचिन धुमाळ म्हणून जे सातत्याने गेली अनेक वर्ष डेरवण हॉस्पिटलला काम करतात. यापूर्वी सुद्धा जेव्हा मी इथे कॅम्प घेतला होता त्यावेळी सुद्धा धुमाळ सर या ठिकाणी आले होते. आता ते मुद्दाम डेरवणवरून सकाळी निघून आज कोकणकडून या ठिकाणी आलेत. मी सर्व वेंगुर्ला तालुक्यातील लोकांना आवाहन करतो की या दीपकबाईंच्या वाढदिवसानिमित्त मोफत होणाऱ्या आरोग्य शिबिरास जास्तीत जास्त सर्व प्रकारचे, म्हणजे आपण त्याच्यामध्ये काय काय कोणत्या कोणत्या रोगावर त्या ठिकाणी निदान करणार आहोत याचं स्पेसिफिक आपण दिलेलं आहे. मग त्या अनुषंगाने सर्व या तालुक्यातील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं मी या निमित्ताने सांगतो. अधिकची माहिती, डिटेल्स, म्हणजे कोणते कोणते डॉक्टर येणार, नेमकं 21 आणि 22 जुलैला जो कॅम्प डेरवणमध्ये होणार आहे लहान मुलांच्या करिता, डॉक्टर कोठारी, डॉक्टर पारस कोठारी जे विशेष तज्ज्ञ आहेत, काही मोजक्याच हॉस्पिटलला ते भेटी देतात आणि त्यातल्यामधलं एक हॉस्पिटल हे डेरवण आहे. आणि या ठिकाणी सुद्धा लहान मुलांच्या शस्त्रक्रिया, कोणत्या कोणत्या शस्त्रक्रिया, कोणत्या कोणत्या आजार याची माहिती या ठिकाणी तुम्हाला धुमाळ सर देतीलच,
परंतु याची सुद्धा नोंदणी करण्यासाठी आपण या ठिकाणी एक देसाई सर रजिस्टर ठेवलेला आहे. या रजिस्टरमध्ये डे टू डे त्याचं रजिस्ट्रेशन झालं पाहिजे. या 21 आणि 22 जुलैच्या होणाऱ्या कॅम्पसाठी जर का जास्त प्रमाणामध्ये पेशंट आले तर त्यांना मोफत आपण डेरबनला पाठवण्याची सुद्धा गाडीची व्यवस्था करणार आहोत. परंतु 4-5 पेशंट असले तर ते 10 पेशंट तर शक्य होणार नाही. परंतु जर जास्त प्रमाणामध्ये जर पेशंट आले तर आपण त्यांना गाडी करून व डेरबन हॉस्पिटलला सुद्धा पोहोचून त्या ठिकाणी त्यांची व्यवस्थितरित्या तपासणी केल्यानंतर नेमकं ऑपरेशन कोणाचं करायचं आहे किंवा काही दिवसामध्ये ऑपरेशन करावं लागेल अशा पद्धतीचं जे काय निदान त्या ठिकाणी नक्की केलं जाईल. आणि त्यानंतर त्यांना वेगवेगळे दिवस दिले जातील ऑपरेशनचे. लगेच त्या ठिकाणी काय ऑपरेशन होत नाही, परंतु ते सर्व ऑपरेशन फ्री ऑफ कॉस्ट घेणार आहेत. कोणताही चार्जेस हे त्या ठिकाणी डेरबन हॉस्पिटल घेणार नाही. म्हणून परत एकदा मी सर्व या ठिकाणी या माझ्या वेंगुर्ला तालुक्यातील रुग्णांना लोकांना आव्हान करतो की याचा लाभ आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये 18 तारीखला सकाळी 10:30 ते दुपारी 2 वाजेपर्यंत हा कॅम्प चालणार आहे. याच्यामध्ये लोकांना आपण सगळी व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. लोकांची जास्तीत जास्त गैरसोय होता कामा नये याची सुद्धा प्रिकॉशन आमचे शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमचे सर्व जे पदाधिकारी आहेत ते सुद्धा घेणार आहेत. दिनांक 18 जुलै रोजी आपले वेंगुर्ला तालुक्याचे आमदार श्री दीपकभाई केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या मते हा दुसरा किंवा तिसरा कॅम्प असेल ह्याच आरेजमध्ये. वेंगुर्ला तालुका शिवसेना तसेच सचिन वालालकर मित्रमंडळ आणि भक्तश्रेष्ठ कमलाकांत वालालकर रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज 18 तारखेला भव्य असं आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात गेलं आहे. तर ह्या आरोग्य तपासणी शिबिराचं कन्सेप्ट अशी आहे की वालालकर हॉस्पिटल मुंबई आणि गोवा ह्याच्या मध्य सेंटरला आहे. परंतु जे हॉस्पिटल जर बघायला गेलं तर 800 बेड हॉस्पिटल आहे. तिथे ऑल फॅसिलिटीज उपलब्ध आहेत. परंतु ग्रामीण भागातल्या लोकांची जी मानसिकता आहे की मला कुठला सध्या त्रास नाही, आजार नाही, मग मी डॉक्टरकडे का जाऊ, आणि या अनुषंगाने बराचसा जो रुग्ण आहे तो घरी आपल्या आजार अंगावरती काढतो आणि उशीर झाल्यानंतर ट्रीटमेंटला जात असतो. तर वालालकर हॉस्पिटलच्या माध्यमातून अशा प्रकारचं प्राथमिक तपास शिबिर राबवण्याचं कारण असंच आहे की ग्रामीण भागामध्ये जाऊन त्या त्या भागांमधील असणाऱ्या ग्रामीण आजाराच्या प्राथमिक तपासण्या करून त्या रुग्णांना वालालकर हॉस्पिटलच्या माध्यमातून मोफत सुविधा किंवा जेवढा सुविधा मोफत देता येतील किंवा अल्प दरामध्ये देता येतील ही सुविधा तिथे दिली जाते. वालालकर हॉस्पिटलला जनरल सर्जरी डिपार्टमेंट अंडर ऑल सर्जरी, पूर्वी ह्या सिंधुदुर्ग विभागामध्ये वालालकर हॉस्पिटल हे कॅन्सर डिपार्टमेंटच हॉस्पिटल आहे हे प्रसिद्ध होतं. परंतु वालालकर हॉस्पिटलला ऑल सर्जरी म्हणजे हर्निया असेल, अपेंडिक्स असेल, मूतखडा असेल, प्रोस्टेट ग्रंथीचे प्रॉब्लेम्स असतील, तसेच महिलांचे प्रॉब्लेम्स असतील, गर्भपिशवीचे प्रॉब्लेम्स, वैंधत्व निवारण असेल किंवा मेडिसिन रिलेटेड बघायला गेलात तर बायपास, अँजिओग्राफी, डायबिटिक, डायलिसिस या विविध सुविधा तिथे उपलब्ध आहेत. ऑर्थोपेडिक ऑल ज्या पुणे मुंबई सारख्या ठिकाणी एंडोस्कोपिक सर्जरी करतात, हिप रिप्लेसमेंट, नी रिप्लेसमेंट, स्पाइन सर्जरी, ह्या सर्व सर्जरी आपल्या वालालकर हॉस्पिटलला उपलब्ध आहेत. दुसरी गोष्ट डेंटल सर्व सुविधा उपलब्ध, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, ऑप्थॉल डिपार्टमेंट बऱ्याचशा शस्त्रक्रिया मोफत केल्या जातात. ENT सर्जरीमध्ये कानाच्या पडद्याचे ऑपरेशन असतील, नाकाच्या हाड अडल्याचे ऑपरेशन असतील, लहान मुलांची टॉन्सिल्स वगैरे असतील, अशा विविध सर्जरी. पिरियाटिक डिपार्टमेंटला आपल्याकडे NICU विभाग आहे, तसेच TB डिपार्टमेंट, असे ऑल डिपार्टमेंट. दुसरी गोष्ट म्हणजे गॅस्ट्रोएंटरोलॉजिस्ट, ह्या सर्व सुविधा वालालकर हॉस्पिटलमध्ये अल्प दरामध्ये किंवा जेवढा शक्य होईल तेवढ्या 90% रुग्णांना आपण मोफत देत असतो. हे तपासणी शिबिर राबवण्याचं उद्दिष्टच असं आहे की ग्रामीण भागामध्ये उपचारासाठी जो पेशंट म्हणजे तळागाळातला व्यक्ती शुगर, BP किंवा इतर जनरल प्रॉब्लेम्स असतील तर कधी भीतीपोटी किंवा मला कोणताही प्रॉब्लेम नाही, मी शेतात काम करतोय म्हणजे मी सक्षम आहे, ही वृत्तीची जी समाजामध्ये आज आहे, तर अशा शिबिरामध्ये जर ते रुग्ण सहभागी झाले तर अशा रुग्णांना आपण ह्या शिबिरांतर्गत अँजिओग्राफी, बायपास, मूत्राशयाचे आजार असणाऱ्यांमध्ये पित्त स्टोन असेल, किडनीचे स्टोन्स असतील,
हे विविध ऑपरेशन आपण मोफत करणार आहोत किंवा ज्या सर्जरी आपण महात्मा फुले यांच्या बसू शकत नाही तर अशा रुग्णांना ट्रस्टीच्या माध्यमातून फ्री किंवा अल्प दरामध्ये उपलब्ध करून देण्याची सेवा उपलब्ध देणार आहोत. आता मगाशी सर वालावकर साहेबांनी सांगितलं की आपल्याकडे डॉक्टर पारस कोठारी जे सायन्सचे HOD आहेत ते गेल्या महिन्यापासून आपल्याकडे पिरियाटिक सर्जरीसाठी उपलब्ध असतात. आता लहान मुलांमध्ये जन्मजात काही आजार असतात, अर्निया असेल, फायमोसिस असेल, मूत्राशयाचे आजार असतील, जठराचे पोटाचे आजार असतील, या किचकट शस्त्रक्रिया पुणे मुंबई सारख्या ठिकाणी सोडून कुठे ग्रामीण भागात होत नाही. तर पारस कोठारी सर प्रत्येक महिन्यात आता आपल्याकडे उपलब्ध होऊन त्यांच्या शस्त्रक्रिया करणार आहोत आणि ह्या शस्त्रक्रिया अंतर्गत जे रुग्ण आपल्याला निदर्शनात येतील तर त्या रुग्णाला वालावलकर हॉस्पिटल तर्फे पूर्णतः फ्री सुविधा दिली जाणार आहे. तर मी वेंगुर्ल्यावासियांना एक विनंती करतो, ही आपल्या वेंगुर्ला तालुक्यासाठी आलेली एक सुवर्ण संधी आहे. तर ह्या संधीचा लाभ तुम्ही वेंगुर्ला तालुक्यातील लोकांनी करून घ्यावा आणि या शिबिरामध्ये जास्तीत जास्त सहभागी होऊन ज्यांना काही प्रॉब्लेम्स असतील, काही शंका असतील तर त्या शंका शिबिरामध्ये आमच्या डॉक्टरपर्यंत सादर कराव्यात आणि ज्यांना जे काही सहकार्य वालावलकर हॉस्पिटलतर्फे अपेक्षित असेल तर ते सहकार्य आम्ही हॉस्पिटलतर्फे देण्यास कटिबद्ध आहोत. महाराणा प्रताप सिंग शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा खासदार व भाजपा राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांच्या वाढदिवसानिमित्त वैभववाडी येथील आनंदीबाई रावराणे महाविद्यालयात भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. याबाबतची माहिती प्राचार्य डॉक्टर KR चव्हाण व प्राध्यापक डॉक्टर अजित दिघे यांनी दिली आहे. नेमक्या नोकरीच्या संधी कुठं उपलब्ध आहेत पाहूयात. महाराणा प्रतापसिंह शिक्षण संस्था मुंबईचे अध्यक्ष आदरणीय खासदार विनोदजी तावडे साहेब यांचा 20 जुलै रोजी वाढदिवस. या वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या संस्थेचे स्थानिक समितीचे सचिव प्रमोदजी रावराणे साहेब यांच्या प्रयत्नातून आणि त्यांच्या प्रेरणेतून आनंदीबाई रावराणे महाविद्यालयामध्ये प्लेसमेंट कॅम्प आयोजित केलेला आहे. हा जो प्लेसमेंट कॅम्प आहे आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर KR चव्हाण सर व आमचे संस्थेचे विश्वस्त शरदचंद्र रावराणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न होत आहे. या प्लेसमेंट कॅम्पमध्ये वेगवेगळे आस्थापनं जी सहभागी होत आहेत त्या आस्थापनांची माहिती देण्यासाठी मी महाविद्यालयाचा प्लेसमेंट सेल व एंटरप्रेन्योरशिप डेव्हलपमेंट सेल समन्वयक डॉक्टर अजित दिघे आपल्याला माहिती देत आहे. यामध्ये ॲक्सिस बँकेमध्ये बिझनेस डेव्हलपमेंट एक्झिक्युटिव्ह व सेल्स ऑफिसर या पदावरती भरती होणार आहे. यासाठी जी पात्रता आहे पदवीधर, त्याचं वय 27 वर्षापर्यंत असणं अनिवार्य आहे. या ठिकाणी 2,38,000 पर्यंत ॲन्युअल पॅकेजवरती सिंधुदुर्ग, गोवा, मुंबई व पुणे या ठिकाणी रोजगार करण्याची संधी मिळणार आहे. तसेच ICICI बँक या ठिकाणी सेल्स अँड रिलेशनशिप मॅनेजर या पदावरती भरती होणार आहे. यासाठीची पात्रता आहे पदवीधर, किमान 50% मार्कांनी उत्तीर्ण असणं अनिवार्य आहे. ICICI बँकेमध्ये फ्रेशर्सला संधी मिळणार आहे. यासाठी जो पगार आहे तो 3,12,000 ते 3,84,000 ॲन्युअल पॅकेजवरती ऑल महाराष्ट्र या ठिकाणी काम करण्याची संधी मिळणार आहे. टाटा AIG या आस्थापनामध्ये सेल्स मॅनेजर पदावरती भरती होणार आहे. यासाठी पदवीधर, परंतु या ठिकाणी वयाची अट नाही, कोणताही वयाचा पदवीधर या ठिकाणी सहभाग घेऊ शकतो. या ठिकाणी या टाटा AIG मध्ये आपल्याच परिसरामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 8 तालुक्यामध्ये रोजगाराची संधी मिळणार आहे. त्यासोबत स्टार युनियन डायची लाईफ इन्शुरन्स या आस्थापनामध्ये बिझनेस मॅनेजर पदावरती भरती होणार आहे. यासाठी सुद्धा पदवीधर शिक्षण आवश्यक आहे. आकर्षक पगारावर आपल्याच एरियामध्ये सिंधुदुर्ग व रत्नागिरी या 2 जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. त्यासोबत ही जी चाचणी होणार आहे या 3 स्टेपमध्ये चाचणी असेल. या ठिकाणी पहिलं बफरिंग सेशन, त्यामध्ये डॉक्युमेंट्स तपासणी असेल, कागदपत्र, त्यांची पात्रता, वय याचं व्हेरिफिकेशन होईल. दुसरी चाचणी इंटरव्ह्यू असेल. इंटरव्ह्यूमध्ये कम्युनिकेशन स्किल, टीमवर्क आणि प्रेशर हँडलिंग कॅपॅसिटी ही तपासणी होईल. त्यानंतर शेवटी परीक्षा घेतली जाईल. या परीक्षेमध्ये लॉजिकल रिझनिंग आणि इंग्लिश ग्रामर या विषयावरती ही परीक्षा असेल. आणि या तिन्ही चाचणीमध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण होतील त्यांना रोजगाराची संधी मिळणार आहे. सध्या जवळजवळ 153 विद्यार्थ्यांनी आमच्याकडून नोंदणी केलेली आहे. आणखीही व्हॅकन्सी भरपूर आहेत. आपल्याच याच विभागामध्ये, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, आपल्या एरियामध्ये ही वेगवेगळी आस्थापना आहेत आणि या आस्थापनामध्ये आपल्या
मुलांना, लोकलच्या मुलांना संधी मिळावी, त्यासाठी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करावं असं मी महाविद्यालयाच्या वतीनं आवाहन करतो. सन्माननीय विनोदजी चावडे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रमोदजी रावराणे यांच्या सहकार्याने आणि त्यांच्या लीडखाली महाविद्यालय एक महारोजगार मेळाव्याचं आयोजन करत आहे आणि मला खूप आनंद होतोय की अशा प्रकारचा सपोर्ट मिळतो आहे आणि हे खरं खूप गरजेचं होतं आणि त्यामुळे विविध क्षेत्रामध्ये मुलांना एक पहिलं आहे की नोकरीची संधी प्राप्त व्हावी म्हणून वेगवेगळ्या संस्थांना इथं आमंत्रित केलंय. बँका आहेत, त्याच्यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र आहे, वेगवेगळ्या रोजगार देणाऱ्या संस्था आहेत, जसं की वेगवेगळ्या स्कीम्स आहेत. अण्णासाहेब पाटील योजना आहे, त्यानंतर जिल्हा उद्योग केंद्राच्या योजना आहेत, महाज्योती योजना आहे, स्कॉलरशिप आणि ट्रेनिंगसाठी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना त्याची संधी प्राप्त होते. वसंतराव नाईक आर्थिक विकास महामंडळ आहे, त्यांच्यामार्फत ST, SC, ST आणि कॅटेगरीतल्या मुलांच्यासाठी खूप साऱ्या योजना उपलब्ध आहेत. या सगळ्या योजनांची माहिती एका छत्राखाली आणण्याचा प्रयत्न होतो आहे आणि मला खूप आनंद वाटतोय की याच्या माध्यमातून 156 जवळजवळ रजिस्ट्रेशन झालेले आहेत या महाविद्यालयाकडून आणि प्रमोदजींनी केलेल्या सहकार्यामुळं याला खूप चांगलं यश मिळेल असं मला वाटतंय आणि मुलं इथं आल्यानंतर त्यावेळी सुद्धा त्यांना रोजगाराच्या संधी प्राप्त होईल आणि त्यानंतर सुद्धा काही मार्गदर्शन असेल तर ते महाविद्यालय करायला तयार आहे. आपण सर्वांनी याच्यामध्ये सहभागी होऊन तुम्ही थोडंसं याला चांगलं प्रसिद्धी द्यावी अशी मी महाविद्यालयाकडून आपल्यास विनंती करतो. कणकवलीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांचा वाढदिवस आज मंगळवारी विविध कार्यक्रमांनी साजरा होत आहे. एकीकडे वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम सुरू असतानाच संदेश पारकर यांनी जिल्हा दौऱ्यावर असलेले माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार नारायण राणे यांची ओम गणेश निवासस्थानी भेट घेतली. यावेळी नारायण राणेंच्या पत्नी नीलम राणे देखील उपस्थित होत्या. उभयतांनी पारकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. मात्र राणे पारकर भेटीनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. पाहूयात. संदेश पारकर यांची ओळख नारायण राणेंचे विरोध कशीच होती. या दोन्ही नेत्यांमध्ये वेळोवेळी टोकाचा संघर्ष झालाय हे जिल्हावासियांनी पाहिलंय. आक्रमक वृत्तीच्या नारायण राणेंना थेट अंगावर घेण्याचं धाडस त्यावेळी संदेश पारकरांनी केलं होतं. पण पुढे राजकीय गणितं बदलली. नारायण राणे काँग्रेसमध्ये दाखल होऊन मंत्री झाले. याचवेळी 2012 मध्ये संदेश पारकर यांनी तर चक्क राणेंच्या नेतृत्वाखाली काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. हे दोन्ही नेते एकाच पक्षात आल्यानं त्यावेळी देखील राजकीय वर्तुळात खळबळ माजली होती. मात्र 2014 नंतर पारकर यांनी राणेंची साथ सोडली. त्यानंतर राणे आणि पारकर यांचे इतरही पक्ष प्रवेश घडले. पण असं असलं तरी पारकर यांचे राणे परिवारासोबतचे कौटुंबिक संबंध आजही सलोख्याचे आहेत. याचा प्रत्यय सातत्याने आलाय. नगरपंचायत निवडणुकीतही आमदार निलेश राणे हे पारकर यांच्या प्रचारासाठी कणकवलीत आले होते. तर नारायण राणे यांच्या वाढदिनी देखील पारकर यांनी ओम गणेश निवासस्थान गाठत शुभेच्छा दिल्या होत्या. विशेष म्हणजे राणेंसोबतची लढाई व्यक्तिगत नव्हे तर वैचारिक होती असं पारकर यांनी कोकणसाद लाईव्हला दिलेल्या मुलाखतीत स्पष्ट केलंय. आता देखील व्यस्त कार्यक्रमातून पारकर यांनी राणेंच्या शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ओम गणेश निवासस्थान गाठल्यानं भविष्यात नेमकी काय राजकीय गणिते घडणार आहे याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं वर्षा पर्यटनावर त्याचा परिणाम दिसून येऊ लागला आहे. कणकवली तालुक्यातील सावडाव, शिवडाव तसंच कोंडाघाट, दाजीपूर परिसरातील प्रसिद्ध धबधब्यांमध्ये पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. कणकवली नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्यावर आज वाढदिनी शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. पाहूयात.
संदेश भाई आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है असं गेली कित्येक वर्ष म्हणत असताना सुरुवातीला या कणकवली शहराचे प्रथम नागरिक म्हणून संदेश भाई नगराध्यक्ष झाले आणि पुन्हा आता कित्येक वर्षाच्या कालावधीनंतर पुन्हा नगराध्यक्ष होत आहेत. भाई तुम्ही दीर्घायुष्य व्हा अशा शुभेच्छा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी सिंधुदुर्गाच्या वतीने मी देत असताना एक निलम सावंत पालव म्हणून सुद्धा या शुभेच्छा माझ्या सावंत आणि पालवतर्फे आपल्याला देते. संदेश पाटलांचा वाढदिवस म्हणजे कणकवली शहरापुरती मर्यादित नसून तो जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांचा वाढदिवस असतो. गेल्या अनेक वर्षामध्ये संदेश पाटील यांचं नेतृत्व संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित असलेले नेतृत्व. या नगरीचे नगराध्यक्ष झाल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यालाच एक पर्वणीचा आनंद झालेला होता. एक संपूर्ण परिचित असून सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये पालकांचे नेतृत्व आणि मोठं व्हावं, त्यांच्या माध्यमातून या जिल्ह्याची सेवा घडावी अशी या जिल्हावासियांची अपार इच्छा आहे आणि इच्छा इकडे स्वयंभू महादेव आणि भालचंद्र महाराज पुरी करो असं मी या प्रसंगी व्यक्त करतो. ग्रामपंचायतीच्या इलेक्शनला मी ज्यावेळी प्रथम त्यांच्या इच्छेने उभा राहिलेलो त्यावेळी काही ठराविक मतांच्या फरकाने मी पराभूत झालेलो, परंतु त्यांनी माझ्या कायम पाठीशी साथ देऊन मला असं सांगितलं की तुला अजूनही यापुढे लढावं लागेल, आपल्याला वेगळ्या प्रकारची लढाई लढायची आहे, त्यामुळे तू निवडणुकीत उभं राहिलंच पाहिजे. हे 2003 साली त्यांचं वाक्य. 2003 साली मी नगरसेवक निवडून आलो, पण निवडणूक लढवायची माझी स्वतःची इच्छा होती. तर त्यांच्या स्वतःच्या इच्छेनुसार मी त्यावेळी निवडणूक लढवली आणि प्रथम मी माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता त्यावेळी एक नगरसेवक म्हणून कणकवलीत आलो. या अशा कार्यक्रमाच्या वेळी सर्व इथल्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या सोबत असलेल्या नगरसेवक आणि इतर सर्व पदाधिकाऱ्यांना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त मी शुभेच्छा देतो. हा केवळ संदेश व्हायचाच न राहता हा सगळ्यांचा असतो आणि जवळपास सगळे लोक 14 जुलै या तारखेची वाट बघत असतात. याचाच असतो की हा वाढदिवस प्रत्येकाला आपला आहे आणि आपलं राहिलं नाही अशा प्रकारची प्रत्येकाची भावना असते. त्यांचा वाढदिवस हा प्रत्येकाला आपला वाढदिवस आणि हे त्याच्यात हेच आहे की अधिकार घेतले. एकच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो की त्यांच्या ज्या काही इच्छा आहेत या नदीच्या काळात पूर्ण हो अशा प्रकारचे मी शिवाराकडे प्रार्थना करतो. आज तुम्हाला माहिती असेल, आज 14 जुलै हा एक गणपतीचा उत्सव असतो आणि त्यानिमित्त आपण आज एक ठाकरे साहेबांच्या स्मरणार्थ ब्लड कॅम्प घेतला. तसेच काल आपण गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला. तसेच आज संध्याकाळी 4 नंतर सगळ्या आम्ही जे नगरपंचायततर्फे 14 कामं लावली आहेत त्यांची पायाभरणी आज करायची आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं संदेश भाईंच्या तर्फे मी तुम्हाला सांगितलो की ही फक्त सुरुवात आहे आणि पिक्चर अभी बाकी आहे. खरं म्हणजे की संदेश भाईंना आम्ही कालच शुभेच्छा दिलेल्या आहेत. ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा दिलेल्या. आमचं काल नगरपंचायतच्या वतीने 10वी 12वीच्या मुलांचा सत्कार होता आणि त्या ठिकाणी आम्ही आजही त्यांना शुभेच्छा देतो आणि कायमच आमच्या शुभेच्छा काही परिवाराच्या असू दे, शिवसेनेचा असू दे, संदेश पाटलांच्या त्यांना शुभेच्छा राहणार आहे. आणि जो त्यांनी बॅनर लावलेला आहे 22 खासदार म्हणून 22 खासदार व्हावे तशी सर्व मी कार्यक्रम साजरा करतो. आमदार खासदार अशा पद्धतीने आम्ही यावेळी मात्र त्यांना जबरदस्ती करून नगराध्यक्ष पदावर बसवलं, पण पुढचा येणारा काळ काहींना खासदार असतो, आमदार असतो, ते मोठ्या पदावर मी बसवेल अशी मी त्या भालचंद्रच्या इच्छा व्यक्त करतो. नगराध्यक्ष संदेश पाटील असतील येत्या 5 वर्षात चांगला विकास करून दाखवतील आणि ह्या विकासाच्या जोरावरती सर्व कणकवली शहर हे चांगल्या प्रकारे विकसित होईल असा मला ठाम विश्वास आहे. परत एकदा कणकवली नगराध्यक्ष संदेश पाटील यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो वाढदिवसानिमित्त आणि मागतो. कैलासवासी सोबत
टिकली. सर्वप्रथम या रक्तदान शिबिराची सुरुवात झाली ते वर्ष होतं 2012. 2012 मध्ये अशा प्रकारचा एक भव्य संकल्प रक्तदानाचा आम्ही हातात घेतला होता आणि कार्यकर्त्यांच्या बरोबर त्याचं नेतृत्व या गावचे माझे उपसरपंच तत्कालीन आमचे सहकारी मित्र सुबोध टिकले हे त्याच दिवशी म्हणजे जबाबदारी त्यांच्यावर होती. नियोजन कार्यकर्त्यांच्या समवेत त्यांनी केलेलं होतं आणि कुठेतरी या कार्यक्रमाला येण्यासाठी ते घरात निघाले होते, पण त्यांना तिथेच दृष्टीने टाकलं आणि एक तीव्र हृदयविकाराचा झटका त्यांना आला. पण तरी सुद्धा कार्यकर्ते अतिशय या दुःखद प्रसंगामुळे त्यांना नेमकं काय करायचं सुचत नव्हतं. पण मी त्याला सांगितलं शो मस्ट गो ऑन. कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण 500 वाटेचा रक्तदानाचा संकल्प पूर्ण केला तर ती खऱ्या अर्थानं सुबोध टिकलेला श्रद्धांजली ठरेल. आणि आता 2012 पासून आता 2026 आहे, गेली 14 वर्ष हे रक्तदान शिबिर कैलासवासी सुबोध टिकलेच्या नावानं याच प्रांगणामध्ये गेले अनेक वर्ष सुरू आहे. आणि म्हणून एखादा कार्यकर्ता आपल्या नावानं आपल्या कामातनं काय त्या ठिकाणी विचार घेऊन जातो, काय आपली भूमिका त्या ठिकाणी देऊन जातो, पुढच्या पिढीनं कशी त्या ठिकाणी वाटचाल करावी हे सांगतो. आणि हे कार्य आपल्याला त्या ठिकाणी चिरंतन अशा पद्धतीनं उभं हाताला त्या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून या कैलासवासी सुबोध टिकलेच्या आत्म्याला त्या ठिकाणी चिरशांती राहतो. त्यांना मी आपल्या सगळ्यांच्याच वतीनं भावपूर्ण अशा प्रकारची आदरांजली श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो. आणि खरं तर एक मैत्रीचं नातं या निमित्तानं त्यांनी जोपासलं. ज्या ज्या दिवशी मी 14 जुलै साजरा करेल त्यावेळी सुबोध टिकलेचे आठवण सातत्यानं माझ्याबरोबर राहील. आणि म्हणून तशा पद्धतीचं एक मैत्रीचं नातं मृत्यूच्या नंतरही त्यांनी जपलेलं. आणि म्हणून असे मित्र मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आणि म्हणून आजपर्यंत हा माझा प्रवास ती त्या ठिकाणी घडत नसेल. किती चढ उतार जीवनामध्ये मी पाहिले असते, पण आजही तितक्याच धैर्यानं तितक्याच युक्तीनं आजच्या असलेल्या एका आव्हानाला त्या ठिकाणी सामोरं जा. ती ताकद जी ऊर्जा तो उत्साह माझ्यामध्ये निर्माण होतो त्याला कारण माझ्यावर प्रेम करणारा विश्वास ठिकाणी असलेला कार्यकर्ता असेल, कार्यकर्ते असेल. आणि म्हणून कुठेतरी मला हा त्या ठिकाणी अशा प्रकारचं काम करण्याचं एक हिंमत त्या निमित्तानं माझ्या मनामध्ये किंवा माझ्या हातामध्ये त्या ठिकाणी मी जनतेला एक विश्वास देऊ इच्छितो. ज्या विश्वासानं ज्या प्रेमानं तुम्ही जो आशीर्वाद दिलेला ते आशीर्वाद त्या ठिकाणी सत्यात उतरवल्याशिवाय तुमचे स्वप्न जे आहे विकासाच्या संदर्भातली ती पूर्ण केल्याशिवाय मी त्या ठिकाणी माझ्या सगळ्या नगरसेवक असतील, उपनगराध्यक्ष असतील, नगरसेविका असतील, माझ्याबरोबर काम करणारे कार्यकर्ते असतील आणि माझ्या नगरपालिकेचे प्रशासन आम्ही सगळे मिळून स्थानिकपणे या शहराच्या विकासाला त्या ठिकाणी नक्कीच त्या ठिकाणी एक बदल आपल्याला त्या ठिकाणी. खरं तर कणकवली शहर एक महत्वाचं शहर आहे. स्वयंभू रमणाची ही भूमी आहे. परमपूज्य भालचंद्र महाराजांची पुण्यनगरी आहे आणि कोकणचे गांधी आप्पासाहेब पाटोदरांची कर्मभूमी आहे. आणि म्हणून या शहराला सगळ्या स्तरावर महत्व आहे. राजकीय महत्व आहे, आध्यात्मिक धार्मिक महत्व आहे, शैक्षणिक महत्व आहे, सांस्कृतिक विषय महत्व आहे, सगळ्या विषय व्यापारामध्ये महत्व आहे. एक महत्वाचं व्यापारिक केंद्र म्हणून या कणकवली शहराकडे जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी पाहिलं जातं. आणि राजकीय केंद्र तर महत्वाचं आहे. इथं जे घडतं ते त्या ठिकाणी जिल्हा स्वीकारतो आणि त्याचं नेतृत्व महाराष्ट्र स्वीकारतो. ही कणकवली शहराची त्या तालुक्याची या जिल्ह्याची परंपरा आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं काम आपल्याला त्या ठिकाणी अपेक्षित आहे. त्या ठिकाणी माझ्यावरचं प्रेम दाखवण्याकरता मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. हेच प्रेम अशा पद्धतीनं त्या ठिकाणी कायमचं माझ्या मागे राहून या स्वयंभू रवळनाथाचे भालचंद्रांचा आशीर्वाद माझ्यावर आहे. माझ्या कुटुंबाचा माझे साथ आहे. आणि माझे गेल्या वर्षी आई वडील गेलेले होते. त्या आई वडिलांचा सुद्धा आशीर्वाद मला त्या ठिकाणी मिळाला. आणि म्हणून हा जो काही सोनेरी इतिहास भेटला कणकवलीकरांनी एक तो चमत्कार घडवला. कारण या जिल्ह्यातल्या राज्यातल्या जवळजवळ 247 महानगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका चालू होत्या आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एकाच निवडणुकीची चर्चा होती ती होती कणकवलीची. कणकवलीमध्ये नेमकं काय होणार, कणकवलीमध्ये काय घडणार ही उत्सुकता संपूर्ण राज्यामध्ये होती, जिल्ह्यामध्ये होती, शहरामध्ये होती. कारण हा एक इतिहास आपण घडवला कणकवलीचा पॅटर्न. आणि म्हणून हा महाराष्ट्रावर त्या ठिकाणी गेलेला आहे. आता लोकांनी जबाबदारी आपल्यावर दिलेली आहे. आपल्याला कणकवली पॅटर्न त्या ठिकाणी दाखवलेला आहे. आता आपल्याला खऱ्या अर्थानं या शहराचा सर्वांगीण विकास त्या ठिकाणी करायचा आणि ती जबाबदारी आम्ही सगळ्यांनी मिळून स्थानिक मुलांना स्वीकारलेली आहे. या सगळ्या जडणघडणीमध्ये तुमचा सगळ्या
सगळ्यांचा आशीर्वाद त्या ठिकाणी राहू दे. कणकवली शहर हे आपलं शहर आहे. कणकवली शहर एक स्वाभिमानी शहर आहे आणि आपलं शहर म्हणून ही जबाबदारी सगळ्यांनी त्या ठिकाणी स्वीकारावी. एक स्वच्छ कणकवली, एक सुंदर कणकवली आपल्या सगळ्यांच्या सहकार्यात आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी घडूया असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देऊन त्या ठिकाणी माझं थांबवतो. जामसंडे इथं मोकाट जनावरांमुळे झालेल्या अपघातात मिलिंद घाडी या 47 वर्षीय युवकाचा बळी गेलाय. या घटनेनंतर देवगड जामसंडे शहरातील नागरिक मोकाट गुरांच्या प्रश्नांवर आक्रमक झालेले आहेत. त्यांनी थेट नगरपंचायतमध्ये धडक देत नगरपंचायत प्रशासनाला जाब विचारला. शहरातील ग्रामस्थांनी या ग्रामसभेत आक्रमक होत कायमस्वरूपी कोंडवाड्याची मागणी केली आहे. नागरिकांची जबाबदारी आहे का? नागरिक आले सगळे म्हणून तुम्ही आलात. हा निर्णय तुम्ही आधी घेतला पाहिजे होता. पहिलीच घटना घडली असं नाही, ह्याच्या आधी अनेक जण इंजिनियर झाले. फक्त जीवा पहिल्यांदा ज्या सूचना केल्या आहेत ग्रामस्थांच्या चर्चेच्या सूचना आल्या त्या निश्चितच स्वागतनीय आहेत. फक्त नगरपंचायत प्रशासनाचा एक मुद्दा आहे जो टॅगिंग करायचा तो प्राधान्याने तुम्हाला सर्वप्रथम घ्यायला हवा. नंतरचे जे मुद्दे आहेत ते त्यानंतर सुटणार. आपल्याला ना पहिलं ठरवावं लागेल. या 8 दिवसात एवढी व्यवहारच आपल्याकडे सापडली तर कोणवाड्याची प्रोव्हिजन आपण करू शकतो. आपल्याकडे किती व्यवहार आज आहेत आपल्या नगरपंचायत एरियामध्ये त्याचं कॅल्क्युलेशन नगरपंचायतीकडे अद्यापपर्यंत नाही. असलं तर तुम्ही सांगा, म्हणजे आम्ही आमचा शब्द मागेल. आज व्यवहार आपल्याकडे नाही आणि असले तरी ते मोगम असलेल्याचं हे आहे. मग अशी तुम्ही पोलिसांना कळवलं म्हणताय की पोलिसांना स्पेसिफिक कळवलं होतं का ह्याच्यापूर्वी आपण तर सांगा. मग पोलिसांनी त्यावेळेला का दखल घेतली नाही ते पण विचारू. त्यावेळेला पोलीस स्टेशनला दाखवल्याचा उद्देश अधिकारी गव्हाणे होते यांची संपूर्ण मिटिंग झाली होती आणि त्यावेळेला मी तुम्हाला म्हणजे आता गाडीवर कारवाई होऊन 4 ते 5 वर्ष झाली त्या कारवाई म्हणून त्यावेळेला मी लेखी परत तुम्हाला अर्ज दिलेला की अमुक गुरांचा अधिनियम ह्याच्या मोकाट गुरांचा अधिनियम ह्याच्या खाली कलम 4 प्रमाणे कलेक्टरची परवानगी घेणे आवश्यक आहे ती तात्काळ घ्या. आज एवढी वर्ष झाली तर तुम्ही मंजुरी घेतली आहे का? की 251 मध्ये कलम आहे ते कलम त्यामध्ये ते पुन्हा दाखल कलम करताना त्यावेळेला ते जनावर मालकाच्या ताब्यात पाहिजे. मालक तिथं हजर पाहिजे आणि मालकाच्या ताब्यात असताना ते जनावर बेफाम होऊन जर कोणाला दुखापत केली असेल त्याच्यासाठी 251 कलम आहे. पण तुम्ही पेपरमध्ये दिलात, आम्ही गुन्हा दाखल केला, लोक खुश झाली. चर्चा झाली की केवळ चर्चा करायची, ब्लेम गेम करायचा, हे दोषी आहेत ते अमुक आहे किंवा नगरपंचायत प्रशासन ना करताय असंवेदक असे अनेक शब्द सहज वापरताय. कारण ब्लेम गेम करणं ही सोपी गोष्ट आहे पण त्याच्यावर काहीतरी आपल्याला ठोस उपाययोजना करता येईल का? तर अशा प्रकारचा एक ॲक्शन प्लॅन आपण करावा, कृती आराखडा करावा असं आम्ही सुचवू इच्छितो आणि तो कृती आराखडा आम्ही सजेस्ट केलेला आहे. पण त्याच्यामध्ये आपण अर्थातच मॉडिफिकेशन करू शकतात, कायद्यामध्ये ते कसा बसेल. तुमचं सगळ्यांचं सहकार्य असेल तर जनावरं पकडण्यासाठी तुमचे जे मित्रमंडळ आहेत त्यांची आम्हाला मदत मिळू देत. जनावरं पकडून आपण कोंडवाडी टाकण्याची व्यवस्था करू. बाकीचे चारा पाणी त्यांना दंड लावणे ह्या सगळ्याची व्यवस्था आम्ही करू. पण जनावरं पकडण्यासाठी जर तुमच्या शहरवासीय म्हणून तुमची मदत झाली तर ती आम्हाला हवीच आहे. कारण आपल्या पथक जे स्थापन करायचं त्याच्यामध्ये तुमच्याशिवाय ते पथक स्थापन होऊ शकणार नाही. आपल्याकडचे कर्मचारी स्वच्छतेचे तुम्ही बघता किती आहेत आणि त्यांची कपॅसिटी किती आहे, त्याच्यासाठी किती स्ट्रॉंग लोक लागतात. त्यासाठी आपण जे टेंडर काढलेलं होतं पण ते टेंडर काही होत नाही असं दिसतंय. पण आपल्याकडे आता स्वयं इच्छेने काही लोक तयार झालेले तर त्यांना आपण मानधनावरती पण घेतो. तर हे जे आपले 7 पॉईंट आहेत, सरांचे जे 7 पॉईंट आहेत ते कायदेशीरदृष्ट्या कसे बसवून त्याचा पूर्णपणे फॉलोअप कसा घेता येईल हे आम्ही बघतो. 7 दिवसाच्या आतमध्ये कलेक्टर ऑफिसमधून कशी परमिशन येईल या सगळ्या गोष्टींना ऑफिशियली हे मी आपल्याला इथं खात्री देते कलेक्टर मॅडमची परवानगी घेऊन. तुम्हाला तिकडच्या ज्या परमिशन्स आहेत त्या कशा मिळतील याच्यासाठी आपण फॉलोअप घेऊयात. तो त्याचबरोबर जे जिओ टॅगिंग आहे, कारण जिओ टॅगिंगशिवाय काहीही कायदेशीरदृष्ट्या दंड लावणं किंवा FIR दाखल करणं किंवा त्या लोकांना गुन्हे दाखल करणं हे होऊ शकणार नाही आहे. तर ते कसं पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी आम्हाला आता बोलावं लागेल. तर त्यांच्याकडून आपल्याला सर्वप्रथम याची टाईमलाईन घ्यावी लागेल. ती आम्हाला टाईमलाईन मिळाली जिओ टॅगिंगची, ती आम्हाला आणि तुम्हाला देऊच. पण जिओ टॅगिंगपर्यंत आपण थांबणार नाही आहे. बेवारस जनावरं म्हणून ती आपण जप्त करणार आणि ती विकून टाकणार. म्हणजे विकून टाकणार म्हणजे 7 दिवस झाले, 7 दिवस सांभाळलं, 7 की 10 दिवस जे नियमाप्रमाणे आहे, कोंडवाड्याच्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी आहेत ते आपण करू. त्यांचा लिलाव करू किंवा ते परत मॅडम सांगतात ते कुठल्या कोंडवाडे मिळालेच तुमच्या फॉर्च्युनेटली कोणाला जर गोशाळा मिळाल्या तर त्या गोशाळांमध्ये पण पाठवण्याची व्यवस्था करू 10 दिवसानंतर जर कुठले लिलाव वगैरेची प्रक्रिया पाठवायची. पण आत्ता इमिडिएटली तुम्ही सांगता तसं 30 दिवसाच्या ॲक्शन प्लॅनमध्ये जिओ टॅगिंग हे
नगरपालिकेची पूर्णपणे अथॉरिटी नसल्यामुळे जिओ टॅगिंगचं मी गॅरंटी आपल्याला देऊ शकत नाही. कोंडवाड्याची गॅरंटी आम्ही घेतोय, कारण नियमाप्रमाणे नगरपालिकेला कोंडवाड्यांमध्ये टाकणे हे नियमामध्ये आहे, कायदेशीर आहे. तर कायदेशीरदृष्ट्या जे आहे त्याची मी जबाबदारी घेते. त्यामुळे PI तुम्ही दाखल करू शकता, पण जिओ टॅगिंग वरती मी बोलते जिओ टॅगिंग वरती मी खात्री देऊ शकत नाही. जिओ टॅगिंगची आम्ही माहिती देऊ शकत ऑफिशियली कोंडवाडा स्थापन करण्याची पण जबाबदारी घेतो. तात्काळ आता आपण स्थापन करतोय, जो नियमामध्ये बसून जो करायचा आहे तोही आपण स्थापन करण्यासाठी पालकमंत्र्यांच्याकडे DPC मध्ये फंड मागून किंवा नगरपंचायतीचा फंड युटिलाइज करून जो होईल त्याला वेळ लागेल. म्हणजे ऑफिशियल करण्यासाठी ते टेंडर काढणं, टेंडर फ्लॅश होणं वगैरे ते जे काय आहे त्याला वेळ लागेल. पण तात्काळ तरी आपण स्थापन करतोय आणि त्याची प्रोसिजर सुरू करतोय आणि त्याचबरोबर पकडण्याची व्यवस्था आपण करतोय. आज किंवा उद्यापर्यंत आपण पथक स्थापन करू. त्याच्यामध्ये जे इच्छुक असतील त्यांना आम्ही ऑफिशियली पथकामध्ये किंवा पोलीस अधिकाऱ्यांना पत्र देऊ. त्यांनी आपल्याला मान्यता दिलेली आहे की आम्ही आमची 2 लोक सोबत देणारच आहोत तुमच्या. त्यांची स्वतःची पथकं आहेत, पण आपण पकडण्याच्या पथकामध्ये त्यांच्या बंदोबस्तासाठी ते लागतील. साहेबांनी आपल्याला मान्यता दिलेली आहे की आम्ही 2 आमची लोक तुमच्या सोबत असू. असे एक पथक स्थापन करून ते कामाला लावू आपण. सगळ्यात मला वाटतं आपली सगळ्यांची अपेक्षा पहिली तीच आहे की जनावरांना पकडू. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.